सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात। आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे। यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, जालना तसेच लातूर, धाराशिव, त्याचबरोबर विदर्भातील अकोला, अमरावतीच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस होईल। तसेच जळगावच्या परिसरात देखील पाऊस झालेला पाहायला मिळेल। त्याचबरोबर सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अकलूज, पंढरपूर आणि सांगलीच्या काही भागात देखील पाऊस वर्तवण्यात आलेला आहे। तसेच मध्यरात्री जर पाहिले तर महाराष्ट्राच्या काही नवीन भागांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे। यामध्ये नागपूर जिल्ह्यात, चंद्रपूरच्या भागात तसेच यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरात देखील आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळेल। तसेच महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी काही नवीन भागांमध्ये सकाळी 4 ते 5च्या सुमारास पावसाला सुरुवात होणार आहे। यामध्ये पुण्याच्या काही भागात, नाशिकच्या काही परिसरामध्ये आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळेल। तसेच महाराष्ट्रातील इतरही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल। तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट। धन्यवाद।